हॅलो मुलांनो, आज आपण गणिताचा अभ्यास करणार आहोत. सध्या आपले टेन्स आणि युनिट्स काय आहेत ते आपण शिकतो आहोत. 11 पासून 1111 मध्ये युनिट कोड आणि टेन्स कोड हे तुम्हाला आता माहिती आहेत. तर आता आपली 15 पर्यंत नंबर 15 पर्यंत आपली ओळख झाली होती. आता आपण 16 पासून सुरुवात करूया. मग त्याच्यासाठी तुम्हाला पेज नंबर 43 बघायचं आहे. गणिताचं पेज 43 ओपन करा पेजचं पुस्तकाचं आणि बघा त्याच्यावर काय आहे. बघा त्याच्यावर आहे 15 म्हणजे 16, 17, 18, 19 असं आपण आज शिकणार आहोत. हां, तर सगळ्यात पहिले आपण 16 आणि 17 ची ओळख करून घेऊया. मग इथे काय दिलंय बघा, 15 and 1 make 16. हां, हे 15 आहेत हे तुम्हाला माहिती आहे. कसे 15 झाले? कारण हा एक आहे 1 10. 1 10 म्हणजे हे झाले 10. हां, या 10 मॅचस्टिक्स आहेत. मग पुढे 1 1 युनिट आहे, म्हणजे आपल्याला 10 च्या पुढे हे मोजायचे आहे. 11 12 13 14 आणि 15 हे 1 10 आणि 5 युनिट्स इथे दिलेले आहे. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा हे 1 सिंगल युनिट ॲड करतो तेव्हा किती होतात? तर हे युनिट असल्यामुळे युनिटमध्येच ॲड होणार आहे. 10 ची बेरीज 10s मध्ये करायची आहे आणि युनिट्स आपल्याला या युनिट्समध्येच ॲड करायचे आहेत. मग ह्या 5 युनिट्समध्ये हा 1 युनिट आपण घातला, ॲड केला, तर काय होईल? 5 चे 6 युनिट होतील, म्हणजे 1 10 6 युनिट. हा म्हणजे झालं 16. 16 चं स्पेलिंग बघा किती सोपं आहे. SIX 6 तुम्हाला माहिती आहे. त्याच्या पुढे TEEN 16 हे आपल्याला आता सोपे आहे आणि माहिती आहे. मग आलं लक्षात? मग हे बघा, ही माळ आपली नेहमीची 1 10 आणि हे 6 युनिट्स झालेले आहेत. आता पुढची संख्या आहे 17. हे 16 आपण उचलले आणि इथे ठेवले. हे जे 16 इथे झाले आहेत हे सगळे घेऊन आपण इथे ठेवले. आणि या 16 मध्ये आता आपण परत हा सिंगल युनिट ॲड करणार आहोत. म्हणजे हा युनिट कुठे जाणार? परत या युनिटमध्येच ॲड होणार. म्हणजे 1 10 आणि 6 युनिटमध्ये हा 1 युनिट आपण अजून ॲड केला तर 1 10 7 युनिट होणार. 6 + 1 7 म्हणजे काय झालं? 17. बघा या 1 7 17 मध्ये हे 7 युनिट्स आणि हा 1 10 असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात? म्हणजे हा हे झाली आपली 1 दशकाची माळ, म्हणजे 1 10s ची ही 1 माळ आणि हे पुढचे 7 युनिट्स. बघा 7 आकडा पण तयार झाला या युनिट्स मधून. आहे की निगंबर? ठीक आहे, आता हे वहीमध्ये आपण या पद्धतीने लिहिणार आहे. आतापर्यंत तुम्हाला आता ही पद्धत माहीत झाली आहे आपण किती सोप्या पद्धतीने वहीमध्ये अभ्यास करतो आहोत. हा 1 10 आणि हे 5 युनिट्स, त्याच्यामध्ये 1 युनिट ॲड केला, हे झाले 16. ठीक आहे, आता या 16 मध्ये हा 1 युनिट ॲड केला तर हे झाले 17. आणि हे टेन्स आणि युनिट्सच्या आपण चार्टमध्ये असे लिहिले तर हे 16 असे होणार की 1 10 च्या कप्प्यात 1 आणि युनिट्सच्या कप्प्यात 6 येणार. आणि 17 च्या वेळेला काय होणार? 1 जाणार 10s च्या कप्प्यात आणि 7 जाणार युनिट्सच्या कप्प्यात. म्हणजे 1 10 6 युनिट्स, 1 10 7 युनिट्स, म्हणजे 16 आणि 17. ठीक आहे, आता आपण पुढचं पान आहे ते बघूया. ते पण खूप सोपं आहे. आता पुढचे आधीचे जे 17 होते ते आपण उचलले आणि इथे ठेवले. जसे जसे उचलायचे आणि ठेवायचे. आणि याच्यामध्ये आता +1 युनिट परत आपण केलं. हां, मग काय झालं? या 7 मध्ये ह्या 1 युनिट आपण इथे घातला, ॲड केला तर येणार 8 युनिट. म्हणजे 1 10 8 युनिट्स.
बरोबर म्हणजे झालं 18 110 8 युनिट्स बघा इथे लिहिलंय 110 8 युनिट्स याचा हा त्याचा अर्थ झाला आता 18 चं स्पेलिंग 8 तसं तसं आहे ए आय जी एच टी 8 टी डबल ई एन टीन 18 ठीक आहे म्हणजे हे झाले 110 आणि हे झाले 8 युनिट्स आता या 18 ला इथे आपण ठेवला आणून आणि त्याच्यामध्ये परत एक युनिट ऍड केला तर काय झालं आता या 18 मध्ये या 8 युनिट मध्ये हा एक युनिट परत ऍड केल्यावर 9 युनिट्स झाले ठीक आहे म्हणजेच काय झालं 19 झाले हो ना 110 9 युनिट्स म्हणजे झाले 19 एन आय एन ई 9 आणि टी डबल ई एन 10 म्हणजेच ही बघा ही 110 ची माळ आणि हे झाले 9 युनिट्स आणि नेहमीप्रमाणे आपण हे असं वहीमध्ये लिहिणार सगळं हे 110 काढला 7 युनिट्स काढले 1 युनिट त्यात ऍड केला म्हणजे झाले 18 मग या 18 मध्ये 1 युनिट परत ऍड केला तर तो झाला 19 आणि हे टेन्स आणि युनिट्स लिहिणार आपण 110 8 युनिट्स 110 9 युनिट्स ठीक आहे हा पण अभ्यासाचा खूप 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 सोपा आहे म्हणून ताबडतोब तुम्ही तो वहीमध्ये लिहायचा आहे म्हणजे आजचं होमवर्क काय झालं सॉल्व पेज नंबर 43 अँड 44 इन युअर नोटबुक जसं मी आता तुम्हाला लिहून दाखवलंय तसं तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही हा आजचा अभ्यास पूर्ण करा ठीक आहे ओके बाय